अमेरिका मारा अमेरिका आने नेली नाही दादा भितरे नेली नाही भितरे जागा नाही तारकंत्र बोत्री किलोली दिले आम्ही काय ते आहे पण बोले जाऊ जागा वासीची किने बाटे अल्लाह तो काय एगारो दे दो करा कोणी करा एगारो ने केता दे नापा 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 नाप नाप ना काटी नाप सांगा जायची पुन्हा दिसर ई पाटवी जेतकी लोक बाकर संख्या आईसी हाय बाटर लोक बाकर हाय बाटर लोक बाकर नाचा टोका आईसी ली बाट होना क्यों ना है ली बाट बने वाले बाटा से दुकान है